गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी मी आले होते वर अपूर्वाला घेऊन आणि मस्त छान असं वातावरण झालं होतं सकाळी. म्हणजे हवा सुटली होती आणि उन्हाळ्यात हवा इतकी जास्त महत्त्वाची वाटते ना, खूपच जास्त. आणि मग ना मोगऱ्याच्या झाडाला पण फुलं धरले होते आणि खूप छान सुगंध सुटला होता त्याचा. मला तर खूप जास्त आवडतो. तेवढ्यात आपण माझ्या हातावर खूप जोरात बॉटल फेकून मारली. खाली आले तर असा काहीतरी पराक्रम सुरू होता, कारण की तिला घोड्यावर बसायचं होतं आणि तिला काही ते सध्या बसता येत नाही, त्यामुळे ती अशा फसवून गेली होती त्यामध्ये आणि तिचं चाललेलं खेळणं. तर तेवढ्यात म्हटलं चला आपण गुळाचा चहा बनवून घेऊया. आता बरेच दिवस झाले मी गुळाचा चहा पिते. यांना जेव्हा बनवायचं असलं तेव्हा साखरेचाच करते मी, कारण की एकटीला कुठे करावं म्हणून असं माझं चाललेलं राहतं. पण आज मी एकटीसाठीच बनवला गुळाचा चहा आणि मस्त छान असा लागतो. पण आता सध्या उन्हाळा आहे, ऊन खूप तापते, त्यामुळं ना कमी प्रमाणातच गुळ प्यायला पाहिजे, कारण की खूप गरमीचा असतो. म्हणून मी थोड्या दिवसानंतर प्रॉपर दोन्ही टाईम मी गुळाचाच चहा घेणार आहे. आपू पण थोडंफार पिते, तिला खूप जास्त आवडतो, पण मी तिला देत नाही. एखादा घोट पिऊन घेते ती छान असं. तेवढ्यातच चहा वगैरे झाला माझा आणि मस्त छान अशी हवा वगैरे सुटली होती. आता आपूचं मधात मधात करणं चालूच होतं. मला एवढी खेचत होती ना मागून चाललेलं तिचं, की चल मम्मा मला दे चहा, लवकर दे चहा. आणि तिला चहाची एवढी सवय लागली ना, गुळाच्या तर खूपच जास्त सवय लागली चहाची. त्यामुळं मी तिला एकच घोट देते आणि बाकीचं मग नंतर मी घेऊन घेते. इकडे छान अशी हवा सुटली होती, खूपच छान वाटत होतं. सकाळी सकाळी ही हवा आणि चहा वगैरे असला ना, की बाकी कशाचीच गरज वाटत नाही. खूपच छान वाटतं. आणि चहा मस्त बसवून पिवा म्हटलं तर ती काय पिऊ देत नव्हती आणि इतका टेस्टी लागत होता ना. तुम्ही कधी कधी गुळाचा चहा पिता का? मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर आजकाल सुरू केला तर खूप छान वाटत होता. नंतर ना आपूचे पप्पा आणि तिची मस्ती एवढी चालली होती ना, खूप डेंजर. कधी कधी दोघांना मारत पण होतो एकमेकांना आणि चाललं होतं त्याचं. आता हे तर ऑफिसला गेल्यानंतर जेवतात, पण माझं ताट इथं मी रेडी केलं आणि लगेच जेवायला घेतलं, कारण की नंतर खूप जास्त उशीर होऊन जातो आणि पचायला पण जड जातं. इथं निवांत अशी बसलीच होती, तेवढ्यात आपूची मस्ती सुरूच होती. बाय.